तू काय गोष्ट माहितीया? काय व्हॉट्सअप ना लहान मुलांच्या डायपर सारखं असता. ता कसा काय लहान मुलांच्या डायपर सारखा? काही नसला तरी 10-10 मिनिटांनी सारखा बघूचा लागता. असं आहे का? काय हो, तुम्ही कधी तुम्ही ऐकून घेताच काय? सततच छान करतात. असा झाला तुमचा ज्याच्या खिशात आणो तोच म्हणता मीच शानो. असा तुमचा झाला आता. काय हो, नवऱ्याला श्री का म्हणतात? कारण नवरो ना नारळासारखं असता, बाहेरून कडक आणि आतून पाण्यासारखं गोड, म्हणून त्याका श्री म्हणतात. मग बायकोला सौ का म्हणतात? कारण एक एकटी बायको ना 100च्या बरोबर असता, म्हणून तिका सौ म्हणतात. या लक्षात? ऐकलत का हो, माका ना तुमका एक प्रश्न विचारूचा असा. पालीना कोण होती तुम्ही सांगा जरा माका. पालीना एक लहान मगर होती, पण तिका लहानपणी ना बोनविटा मिळालो नाही, म्हणून ती कुपोषित राहिली, म्हणून ती एवढी शिरवली. हो का? या लक्षात? तू काय गोष्ट माहितीया? सांगा काय ता? जो नेहमी हसत राहताना त्याका हसमुख म्हणतात, आणि ज्याचा हसना कायमचा बंद होता त्याका बिचारा हसबंद म्हणतात. असं आहे काय? म्हणजे नवरो.